हॅलो नमस्कार, मी सिद्धी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करत आहे। सर्वप्रथम तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा। तर अक्षय तृतीये निमित्त आपण आज एक खास गोडाची रेसिपी पाहणार आहोत आणि या मँगो सीझन मध्ये आंब्याची गोड रेसिपी झालीच पाहिजे। चला तर मग बनवूया मँगो शिरा। तर अशा पद्धतीने आपण आंबा घातलेला शिरा केला आहे। आपला मँगो शिरा रेडी आहे। तुम्ही याला मँगो सुजी हलवा पण म्हणू शकता। ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला खाली कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा। तसंच या व्हिडिओला लाईक करा, आपल्या जवळच्या लोकांसोबत शेअर करा आणि खूप महत्त्वाची गोष्ट आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला लाल बटन दाबून सबस्क्राइब करा। त्याच बाजूच्या नोटिफिकेशन बेलवर देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा केव्हा नवीन व्हिडिओज घेऊन येईल तेव्हा तुम्हाला त्याचा अपडेट येईल। ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत खुश राहा, मजा करा, बाय।